नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार सदाशिवगड बंगलेवाडाच्या श्री हनुमान देवालय जात्रा आणि वर्धापन उत्सव 6 जानेवारी ते 9 जानेवारी 2024 पर्यंत. कारवारच्या सदाशिवगड बंगलेवाडाच्या हनुमान मंदिराचो जात्रा महोत्सव आणि वर्धापन उत्सव शनिवार 6 जानेवारी ते 9 जानेवारी 2024 पर्यंत असून शनिवार 6 जानेवारीक महालेवाडा, देऊळवाडा, वाघवाडा आणि राजकनबाग भक्त मंडळीतर्फे वर्ष पद्धतीप्रमाणे धार्मिक कार्यक्रम. आयतार 7 जानेवारी वलटीवाडा, काजूवाडा, देसाईवाडा आणि अर्जुनकोट भक्त मंडळीतर्फे धार्मिक कार्यक्रम. सोमवार 8 जानेवारी जत्रा महोत्सव बाबा कर्वे कुटुंबीय बंगलेवाडा, बिरतुळबाग, आगरकट आणि चिंचेवाडा भक्त मंडळीतर्फे धार्मिक कार्यक्रम जातले. 6 ते 8 तारीखपर्यंत सांजेर 5:30 ते 7 पर्यंत भजनाचा कार्यक्रम. 7:05 ते 8:30 पर्यंत सदाच कीर्तन, आरती, तीर्थप्रसाद वितरण जातलो. सोमवार रात्री दिवस सकाळी 9 ते 12 वाजतापर्यंत रुद्रहोम, श्रीची पूजा, आरती, प्रसाद वितरण. दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत अन्न संतर्पण जातले. रात्री 9 वाजताना श्री हनुमान नाट्य मंडळ सदाशिवगड प्रस्तुत कैलासवासी गोविंद बल्लाळ देवळ लिखित विनोदी संगीत मराठी नाटक संशय कल्लोळ या नाटकाचा प्रयोग सादर करतले. तसेच मंगळवार 9 जानेवारीक सांजेर 5 वाजताना दैकालो, नंतर आरती, तीर्थप्रसाद वितरण. या सगळे कार्यक्रमाक भक्तां हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री हनुमान सेवा संघ बंगलेवाडा सदाशिवगड तर्फे भक्तांक विनंती केला. राम मंदिराचे राजकारण करनाकात शिरसी आमदार भीमंडा नाईक. कारवार राम मंदिर हे कोट्यांनी लोकांले भक्ती श्रद्धेचे केंद्र जाल्यार तेजेर राजकारण करचे बीजेपी पक्षाले मूळ गुण. धर्माबद्दल अभिमान आणि विश्वास आशिल्ल्या प्रत्येकट्याक हे राम मंदिर पवित्र स्थान आसा जाल्यार लोकसभा निवडणुकी वेळार दूरदृष्टी दवन राजकारण करचे बरोबर न्ही अशें शिरसीचे आमदार श्री भीमंडा नाईक हेमी सांगले. प्रसार माध्यमांकडे उलयतना तेमी सांगले की हेजे पयलीं बीजेपी पक्षान परेश मेस्ता प्रकरण मुखार दवरन निवडणूक लढयली. या वेळार विधानसभा निवडणूक हिंदुत्व आधाराचेर लढोवंक वचून तेमकां योग्य पाठ मतदारांक शिकयला अशें बीजेपीचेर टिकास्त्र सोडले. कारवार देऊळमक्कीच्या श्री महादेव आणि लक्ष्मीनारायण देवाली जात्रा उत्साहात साजरी. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामाच्या श्री महादेव आणि लक्ष्मीनारायण देवाली जात्रा बुधवार 3 आणि ब्रेस्तार 4 डिसेंबराक मोठ्या उत्साहात साजरी झाली. बुधवार 3 तारखेक श्रीचे विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर पारंपरिक पद्धतीप्रमाणे धार्मिक कार्यक्रम, वनभोजन आणि नंतर श्रीच्या पालखीची मिरवणूक झाली. जात्रेचा धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर मनोरंजनाच्या कार्यक्रमात श्री JD गोविंदकुमार अमदळी हेमी बरयल्या कन्नड नाटकाचो श्री महादेव नवनाट्य मंडळी देऊळमक्की हेमी तंगी नीडिद शिक्षे अन्न बेडिद भिक्षे या नाटकाचो प्रयोग सादर केलो. या वर्साक श्रीच्या देवालो प्रसादाचो लिलाव श्री निखिल कुडतरकर हेमी स्वीकारलो आणि ब्रेस्तार 4 तारखेक दैकाल जालो अशें कळ्ळां. ഞാന് വളരെ സന്തോഷമുണ്ട്. നീ ലൈറ്റിംഗ്
ಶಕ್ತಿ ನೇಮ ಮಳೆ ಬರುವುದಕ್ಕೂ ನೇರ ಹಾವಳಿಯ ಆಗುವುದಕ್ಕೂ ನಾನೇನು ಸಾಲ ನೀಡಿಲ್ಲ. ಇನ್ನು ಮನೆಗೆ ಬಂದಿದ್ಯಾ? ಬೇಸಾಯ ಮಾಡ್ತೀನಂತೂ ಸಾಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಅವಧಿ ಅಂತೂ ಮುಗಿದಟ್ಟು ಎಲ್ಲಯ್ಯ ನಿನ್ನ ಸಾಲ. ಶ್ರೀಮಂತ್ರೆ, ಒಂದೆರಡು ದಿನ ನಿಲ್ಲಿ, ಬಡ್ಡಿ ಆದ್ರೂ ಕೊಟ್ಬಿಡ್ತೀನಿ. ಶ್ರೀಮಂತ್ರೆ, ಬಡ್ಡಿ ಆದ್ರೂ ಕೊಟ್ಬಿಡ್ತೀನಿ. ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ನಿಮಿಷನೂ ನಿಲ್ಲಲ್ಲ. ಸಾಲ ತೆಗೆದುಕೊಂಡು 8 ತಿಂಗಳಾಯ್ತು. ನಾನೇನು ಮನೆಯಲ್ಲಿ ಕಂಟೆ ಒಟ್ಟ ಸಾಲದ ಬಡ್ಡಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಏನರ್ಥ? ದಯವಿಟ್ಟು ದೊಡ್ಡ ಧ್ವನಿಯಲ್ಲಿ ಕೂಲಿ ಬೇಡಿ. ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡ್ರೆ ನಮ್ಗೆ ಅವಮಾನವಾಗುತ್ತೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ನಾವ್ ಈ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದವರು ಬದುಕಿದವರು. भटकळ भारत गॅस एजन्सी कार्यालयात 5 लाखाची चोरी. भटकळ कारवार जिल्ह्याच्या भटकळ शहराच्या मनकुळी पुष्पांजली वळणाच्या राष्ट्रीय महामार्गाबाजून आशिल्ल्या भारत गॅस एजन्सीचे शटर्सचे कुलप मोडून बुधवारा सकाळपराक ड्रायव्हरात आशिल्ले नगद घेऊन फरार जाल्ली घटना घडली. शहराच्या मारुतीनगर निवासी दिनकर विठ्ठल किनी हेमगेल्या मालकेचे श्री मारिकांबा भारत गॅस दुकानात आशिल्ले 5,11,742 रुपये नगद चोरान फारयले. घटनास्थळावर PSI गोपाळकृष्णन हेमी आपल्या कर्मचाऱ्यासहित येऊन ठसे तज्ञ आणि श्वान दळाक पाचारण करून तपासणा सुरू केला, असे प्रसारमाध्यमांक कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.